ठाणे विधान परिषदेमध्ये एकनाथ शिंदे धक्कातंत्र वापरण्याची चर्चा आहे। उमेदवार म्हणून बविआचे क्षितिज ठाकूर यांची एंट्री होण्याची शक्यता आहे। बहुजन विकास आघाडीला शिवसेनेमध्ये विलीन करण्याचा प्रयत्न होतोय। मतांची गोळाबेरीज वाढवण्यासाठी शिवसेनेची ही खेळी आहे। रवींद्र फाटक यांचा पत्ता कट होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते। तर ठाणे विधान परिषदेसाठी शिंदे धक्कातंत्राचा वापर करण्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे। उमेदवार म्हणून बविआचे म्हणजे बहुजन विकास आघाडीचे क्षितिज ठाकूर यांची एंट्री होण्याची शक्यता वर्तवली जाते। बहुजन विकास आघाडीला शिवसेनेमध्ये विलीन करण्याचा प्रयत्न आहे। मतांची गोळाबेरीज वाढवण्यासाठी शिवसेनेची ही खेळी असल्याचं सुद्धा बोललं जाते। रवींद्र फाटक यांचा पत्ता त्यामुळे कट होण्याची शक्यता आहे। त्यामुळे आता शिंदेंच्या या धक्कातंत्राचा ते वापर करतात का आणि ते वापर केल्यानंतर या संदर्भात काय नेमके परिणाम होतात, पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं आहे।